नॅशनल हेराल्ड प्रकरणी ईडी अर्थात सक्तवसुली संचालनालयानं असोसिएट्स जर्नल्स लिमिटेडची 751 कोटी रुपयांची मालमत्ता ताब्यात घेतली आहे. या प्रकरणी झालेल्या पैशांच्या अफरातफरीची चौकशी सध्या ईडी करत आहे. त्याचाच भाग म्हणून देशातल्या काही शहरांमधल्या स्थावर मालमत्तांवर ही कारवाई करण्यात आली. यामध्ये दिल्ली, मुंबई आणि लखनौमधून 661 कोटी 69 लाख रुपयांची मालमत्ता ताब्यात घेण्यात आल्या. तर असोसिएट्स जर्नल्स लिमिटेडच्या समभागांमध्ये यंग इंडियननं 90 कोटी 21 लाख रुपयांची गुंतवणूक केली असल्याची माहिती ईडीनं दिली आहे. काळा पैसा पांढरा करण्याला प्रतिबंध घालणाऱ्या PMLA कायद्याअंतर्गत या दोन्ही कंपन्यांच्या विरोधात तात्कालिक आदेश काढण्यात आले आहेत. नॅशनल हेराल्ड वृत्तपत्राची मालकी घेताना पैशाची अफरातफर केल्याची तक्रार 2013 भाजपा नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरोधात दिल्लीच्या न्यायालयात केली होती. या प्रकरणी या दोघांना डिसेंबर 2015 जामीन मंजूर झाला होता.